या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer super soft shirts। श्रीदेव उपरलकरच्या दर्शनाला उसळली गर्दी, युवराज लखमराचे नतमस्तक। आंगणेवाडीच्या भराडी मातेचं मिळणार सुपरफास्ट दर्शन। आणि कोकण शिक्षक मतदारसंघ निवडणुकीत ज्ञानेश्वर म्हात्रेंचा मोठा विजय, मंत्री रवींद्र चव्हाण किंगमेकर। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer super soft shirts। आता पाहूयात सविस्तर बातम्या। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। 365 खेड्यांचा अधिपती रक्षणकर्ता श्रीदेव उपरलकरच्या वार्षिकोत्सवाला सुरुवात झाली आहे। सिंधुदुर्गसह मुंबई, पुणे, गोवा आदी भागातून भाविकांनी या उत्सवासाठी हजेरी लावली होती। फुलांची मनमोहक आरास, रोषणाई यामुळे चैतन्यमय वातावरण पाहायला मिळालं। सकाळपासूनच श्रीदेव उपरलकराच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी उसळली होती। तर सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे भोसले श्रीदेव उपरलकर समोर नतमस्तक झाले। या उत्सवाचा कोकण सात लाईव्हने घेतलेला आढावा पाहूया। तीनशे 65 खेड्यांचा अधिपती रक्षणकर्ता अशी ओळख असलेल्या श्रीदेव उपरलकराचा आज वार्षिकोत्सव होतोय आणि त्यानिमित्तानं आपण इथं देवस्थानमध्ये आलेलो आहोत। ही आपण संपूर्ण दृश्य पाहतोय। भाविकांची गर्दी देखील आहे आणि श्रीदेव उपरलकराचं रूप हे सजलेलं आहे। फुलांची सजावट देखील करण्यात आलेली आहे आणि आपल्या सोबत आहेत या देवस्थानचे मानकरी शितप, त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत। या निमित्तानं वार्षिकोत्सव होतो श्रीदेव उपरलकराचा, भाविकांचं श्रद्धास्थान आहे, हे काय सांगाल? हे सावंतवाडी संस्थानचं देवस्थान आहे। हे राजा महाराजांपासून आज आपले शिवरामराजे भोसले, बापूसाहेब महाराज, साटम महाराज यांचे संबंध या देवस्थानशी आहेत। हे घारपी फुकरेचं देवस्थान रक्षणासाठी राजांनी आपल्या साटम महाराजांनी आणि राजेसाहेब यांचे चांगले संबंध, त्यांच्याकडे काही दैविक शक्ती होती साटम महाराज, त्याप्रमाणे राजेसाहेबांना सांगून बापूसाहेबांना असं असं पुढे तुझ्यावर काही संकट येणार आहे, मग त्या संकटाच्या वेळी तर हे एक देवस्थान, ही दिसणारी 2 पाषाणं आहेत, ही घारपीची आहेत, यांच्याने रक्षणासाठी इथे आणली। तर सेनापतीला हे देवस्थान पाषाणं कोलगावला न्यायची होती, पण ही उपरल मशानभूमी आहे। मशानभूमीमध्ये दोन्ही पाषाणं ही इथेच राहून 365 गावाचं राखण करतो म्हणून साक्षात्कार आपल्या बापूसाहेबांना दिला आणि त्याप्रमाणे हे जे काय देवस्थान आहे ते प्रतिवर्षाप्रमाणे फेब्रुवारी पहिला आठवडा, पहिला गुरुवार, आज त्याचा वाढदिवस, अभिषेक पूजा केली जाते आणि त्याप्रमाणे जे आपले भक्तगण या ठिकाणी उभे आहेत हे प्रतिवर्षा त्या देवतेची सेवा करतायत आणि भक्तगणांच्या हातून हे कार्य पूर्णत्वास उपरलकर महाराज आपल्या समोर उभे आहेत आणि ते पूर्ण करून घेत आहेत। आम्ही वाडवडलापासून आमच्याकडं असल्यामुळे आम्ही शितप, आमचं आडनाव नाईक, पण ते त्यावेळी आपल्याला राजवाड्यातून शितप म्हणून तुम्हाला ओळखतील म्हणून शितप या नावाने आम्ही या देवस्थानची सेवा करत आलेलो आहे आणि पुढे आपण सेवा करणार।
कोरोनानंतर हा वार्षिकोत्सव अगदी धूमधडाक्यात होतोय, तर एकंदरीत नाही, कोरोनाला आपल्या इकडे सावंतवाडीमध्ये कुणालाही काय झालेलं नाही, कारण प्रत्येक भक्तगणांनी पण अनेक बंधनं होती आणि त्यानंतर 12-12, 2-2 वाजता आम्ही झोपलेल्या अंतरुणातून फोनवर घरमटीकडनं हात मारलेला आहे आणि आपले भक्तगण पूर्णपणे आज सुखी आहेत, कोरोनामुक्त आहेत आणि कोरोनापासून आपल्या सावंतवाडी संस्थानला कुठलंही काही झालेलं नाही असं मला वाटतं. नक्कीच. असं ह्या देवाने प्रचिती पण दिली, त्यांचे नवस पण असतात. आम्ही कोरोनातून वाचलो म्हणतात, घे तुझा कोंबडा, पूर्ण तू जशी रखवाली पुढे रखवाली द्या असं म्हटलं जातं. वार्षिकोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांची रेलचेल आपल्याला पाहायला मिळते. आता एकंदरीत कार्यक्रमाचं स्वरूप कसं असेल रात्रीपर्यंत? हे रात्रीपर्यंत म्हणजे आता भजन मंडळ आत्ता जे म्हणजे चालू असतं ते सकाळपासून भजन कीर्तन असतं, काही आरत्या केल्या गेल्या आणि त्याप्रमाणे आता 7 वाजता दशावतार नाट्य मंडळ साधारण नाटक करणार आहेत. हे रात्रभर चालूच असतं. हे कार्यक्रम हे स्वतः येऊन पुढे येऊन भक्तगण करत असतात आणि त्यांच्या हाताने हा कार्यक्रम उत्साहाने पार पडतो. आणि आजही आपण जी काय मेहनत 2 महिने घेतो मेहनत मी ह्या कार्यक्रमासाठी आणि ते मी पूर्ण करून महाराज आमच्या हातून घेतोय. असंच पुढे त्यांची कृपादृष्टी तुमच्या चॅनलला चांगलं यश मिळू दे आणि उपरलकर महाराजांची कृपादृष्टी असू दे. धन्यवाद तुम्ही आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल. तर हे होते श्रीदेव उपरेलकर देवस्थानचे मानकरी शितप आणि त्यांनी आपल्याशी संवाद साधला. या निमित्तानं आता रात्रभर अनेक कार्यक्रमांची रेलचेल आपल्याला पाहायला मिळणार आहे. ही सगळी थेट दृश्य पाहतोय. भाविकांची गर्दी अगदी सकाळपासून इथं पाहायला मिळते. दर्शनासाठी रांगा लागलेल्या आहेत अगदी आणि संपूर्ण जे देवस्थान मंदिर आहे ते फुलून गेलेलं आहे भक्तांनी आणि आपण थेट दृश्य या निमित्तानं इथं पाहतोय. आपल्यासोबत काही भाविक देखील आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा संवाद साधणार आहोत. काका कुठून आलात? निरवडे. देवस्थानचा आज वार्षिकोत्सव होतोय का? आपल्या भावना आहेत? हो आहेत ना, दरवर्षीप्रमाणे होता येते उत्सव. आमच्या गावी सुद्धा असंच आहे, म्हणजे वेगवेगळी देवस्थानाचे मंदिरं आहेत, ते उत्सव होत आहेत आणि इथं आम्ही बालपणापासून येतो. आम्हाला याची आवड आहे आणि आमची आवड म्हणण्यापेक्षा आमची श्रद्धा आहे तेव्हा. तर त्याचबरोबर अजून काही भाविक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा संवाद साधूया. ताई कुठून आला? सावंतवाडी, प्रॉपर सावंतवाडी. दरवर्षीप्रमाणे यंदा असा मोठ्या उत्साहात पार पडतोय, काय सांगता? यंदा खूपच गर्दी आहे, दरवर्षी नव्हती तशी. काय वाटतं एकंदरीत, कसा माहोल वाटतोय? छान. तर अगदी मोजक्या शब्दात त्यांनी प्रतिक्रिया दिल्यात आणि आपण पाहतोय अगदी भाविकांच्या चेहऱ्यावरचा उत्साह, आनंद आणि उपरेलकर देवाचं दर्शन घेण्यासाठीची आस प्रत्येकाला लागलेली आहे. अजून काही आपल्यासोबत भाविक आहेत. काका कुठून आला? मी सावंतवाडी, सबनीसवाडा. काय वाटतं एकंदरीत मोठे भक्तिमय वातावरण आहे सगळं. सगळे दर्शन लाईनीत व्यवस्थित घेत आहेत आणि देव हा नवसाला पावणारा आहे, त्यामुळे बहुतेक लोकांची श्रद्धा आहे की आपण आलो तर इथून काहीतरी घेऊन जाणार, एवढी श्रद्धा आहे त्या लोकांची या देवावर. त्यामुळे बाहेर सिंधुदुर्गातलेच नाही तर इतर जिल्ह्यातलेही लोक आज येतात इथे. गोव्यातून येतात, कोल्हापूरमधून येतात, बेळगाववरून येतात, सगळीकडून येतात. एवढी श्रद्धा आहे आणि नवसाला पावणारा देव आहे. नक्कीच जसं त्यांनी सांगितलं की नवसाला पावणारा देव म्हणून याची प्रचिती आहे, ख्याती आहे. बरं, आपण अजून काही भाविकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत, त्यांच्याकडून त्यांच्याशी सुद्धा संवाद साधणार आहोत. दादा कुठून आलायस, काय सांगशील? खासकेलवाड्यात दरवर्षी येतो मी. कशा पद्धतीनं काय वाटतंय तुला एकंदरीत? चांगलं आहे एकदम. असे अनेक भाविक जिल्हाभरातून या देवस्थानच्या दर्शन घेण्यासाठी हजेरी लावत असतात. नवसाला पावणारा, हाकेला धावणारा अशी या श्रीदेव उपरेलकरची ख्याती आहे. आपण जर पाहिलं तर अगदी देवस्थानपासून सुरू झालेली रांग अगदी शेवटपर्यंत आहे आणि दिवस म्हणजे सकाळपासूनच भाविकांच्या मोठ्या प्रमाणात रांगा लागलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहे आणि उत्साहाचं वातावरण आहे एकंदरीत. त्याचबरोबर दुकानंसुद्धा थाटलेली आहेत आजूबाजूला, त्यामुळे तिथेसुद्धा गर्दी आपल्याला पाहायला मिळते खरेदीसाठीची. आणि अगदी रात्रभर हा जो कार्यक्रम आहे तो पार पडणार आहे. देवस्थानचं दर्शन घेण्यासाठी देशभरातून भाविक इथं हजेरी लावत असतात आणि त्याचीच प्रचिती आपल्याला पाहायला मिळते.
पती श्रीदेव उपरलकर हा सावंतवाडी राजघराण्याचं दैवत मानलं जातं. अशी आख्यायिका सांगितली जाते की ज्यावेळी राजघराण्यावर शत्रूंनी हल्ला केला होता त्यावेळी राजेंनी श्रीदेव उपरलकराला साकडं घातलं होतं, हाक घातली होती आणि त्यानंतर मधमाशांचं पोळं हे शत्रूवर तुटून पडलं होतं आणि हा हल्ला परतवून लावला होता. हे तेच ठिकाण आहे ज्यावरून हे मधमाशांचं पोळं जे होतं ते शत्रूंवर त्यांनी आक्रमण केलं होतं आणि तो जो संपूर्ण जे काही संकट होतं शत्रूचं, जे राजघराण्यावर आक्रमण करण्यासाठी आलं होतं ते परतवून लावलं होतं. तेव्हापासून राजघराणं असेल, त्याचबरोबर सावंतवाडीकर असेल आणि देशभरातील विविध ठिकाणचे भाविक असतील ते या देवस्थानसमोर नतमस्तक होतात. आतासुद्धा सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे भोसले यांनी या ठिकाणी जो मान आहे तो देवाला देत देवाचं दर्शन घेतलं आणि आता ते पुढच्या दर्शनासाठी म्हणजे श्रीदेव उपरलकराच्या दर्शनासाठी रवाना झालेले आहेत. श्रीदेव उपरलकर आणि सावंतवाडी राजघराणं याचं एक अतूट नातं आहे. श्रीदेव उपरलकराचा सावंतवाडी राजघराण्यावरचा जो कृपा आशीर्वाद आहे तो अगदी संस्थान काळापासून आहे. त्याची आख्यायिका पण आपण जाणून घेतली आणि ही जी दर्शनाची परंपरा आहे ती आजतागायत सावंतवाडी संस्थानकडून तशीच पूर्वापार चालत आलेली आहे आणि त्याच पिढीतले युवराज लखमराजे भोसले आपल्यासोबत आहेत. नुकतंच त्यांनी श्रीदेव उपरलकराचं दर्शन घेतलं. त्यांच्याचकडून जाणून घेऊया की ही नेमकी परंपरा काय आहे, काय आख्यायिका आहे. युवराज, आपलं खूप स्वागत. नमस्कार. नुकतंच दर्शन घेतलंय, काय वाटतंय? आज श्रीदेव उपरकरच्या निमित्ताने वाढदिवसाच्या निमित्ताने इथं आज आलो आहे आणि दरवर्षीसारखं आपण इथं दर्शनासाठी येतो. म्हणजे पहिला आठवडा फेब्रुवारीचा गुरुवार असतो तर त्याच निमित्ताने येत राहतो. कोणतरी आपल्या राजघराण्यातून कोणतरी येत राहतो आणि त्याच्यासाठी त्यांनी म्हणजे रक्षक केलेलं आहे सावंतवाडी इथल्या 365 गावांचं. तर तसंच मी प्रार्थना करतो की ह्या पुढून पण इथल्या लोकांचे आणि आपल्या राजघराण्याचे आणि इथं कोण काय असेल त्यांचं आशीर्वाद सगळे घेऊन आणि असंच बनवून मी 2 शब्द सांगतो. एक आख्यायिका सांगितली जाते संस्थानचं जेव्हा हल्ला झाला होता तेव्हा तो परतवून लावण्यात श्रीदेव उपरलकरांना आपला आशीर्वाद दिला होता आणि तो जो हल्ला होता तो परतवून लावला होता. ती आख्यायिका आपण काय सांगता? मी असं म्हणजे नुसतं सांगू शकतो की ते आपले अजूनपर्यंत रक्षकच आहे आणि अजूनपर्यंत रक्षकच राहतात. म्हणून आता इथं कोण वाडीत तर सावंतवाडी पण येतो असं इथं म्हणजे आपले म्हणजे सुरक्षक राहतात तसंच राहतात आणि तसंच राहतातच आहे. आणि लोक असे आपण बघताय की एवढे येतच राहतात आणि असं पुढं जाऊन पुढच्या वाटचालीसाठी पण असं येत राहणारच. आणि आपलं म्हणजे राजघराण्यांचे त्याचे संबंध भरपूर आहेत आणि असं संबंध राहणारच इथून पुढच्या काळात. आणि मी आपल्यासोबत मानकरी शितपसुद्धा आहेत. खरं तर राजघराण्याचं आणि श्रीदेव उपरलकर यांचं जे नातं आहे ते त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय सांगाल या अतूट नात्याविषयी? हे आमच्या वाडवडिलांपासून चालत आलेलं आहे. जी काय आख्यायिका आहे मी मगाशी तुम्हाला त्याची वाट दिलेली आहे आणि त्याप्रमाणे आता स्वतःच लखनराजे साहेब दर्शनासाठी येऊन त्यांच्याने आपला नवसपोच केलेला आहे. तर हे संस्थान जे आहे जो आज समोर दिसणारा देवता हा पूर्ण संस्थान रत्नागिरी जिल्ह्याचे राजे आपल्यासमोर उभे आहेत. तर ह्यांचं रक्षण काही पूर्वजांप्रमाणे त्यांच्यावर आलेले जे काय इंग्रज आलेत, इंग्रजांनी जे काय हल्ला केला, जे त्यांना ह्या दोन्ही पाषाणातून इंग्रजांनी हकलून लावलं, पळून लावलं आणि ते काय त्यांच्याकडे असणारे जे काय साहित्य आहे, तलवार आहे ते आज सेनापतींना मिळवून दिलं. तर बापूसाहेब महाराज हे पूजेला बसले होते आणि त्यावेळी सेनापती दळवीने सांगितलं असं इंग्रज येत आहेत. मग त्याप्रमाणे तुम्हाला ह्याची पूर्ण सूचना दिलेली आहे आणि त्याप्रमाणे त्यांच्याने हाकलून लावलं आणि 365 गावाचं रक्षण करतो म्हणून आपल्या राजे बापूसाहेब महाराजांना त्यांचा साक्षात्कार झाला आणि संस्थान आपलं
निरोगी, स्वच्छ आणि व्यवस्थित आज पूर्ण राजघराण्याने आज आपलं सगळ्यांचं प्रजेचं लोकांचं हे केलेलं आहे, म्हणजे रक्षण केलेलं आहे. हे राजघराण्यामुळे झालेलं आहे. आम्ही त्यांचे सेवक आहोत आणि असंही जशी आज त्यांच्या चरणी आलेत, सावंतवाडी संस्थाने त्यांच्यानी आज हे उत्सव बघत आलेले आहेत. पुढेही त्यांच्याकडनं आम्हाला जसं आतापर्यंत सहकार्य लाभले तसंच त्यांच्या यातून उपरलकर यांची सेवा करून घेऊन. तर हे होते सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे भोसले. त्यांनी नुकतंच दर्शन घेतलं आणि आपले आभार आपण आमच्याशी संवाद साधलात त्यासाठी. तर आपण पाहिलं की आता मोठ्या संख्येनं गर्दी वाढत चाललेली आहे. भाविक दर्शनासाठी रांगा लावत आहेत आणि सकाळपासूनच ही जी गर्दी आहे ती वाढत चाललेली आहे आणि आता विविध कार्यक्रमांची जी रेलचल आहे ती आपल्याला पाहायला मिळणार आहे. 365 खेड्यांचा अधिपती रक्षणकर्ता म्हणून श्रीदेव उपरलकराची ओळख आहे. सावंतवाडी राजघराण्याचं दैवत म्हणून मानलं जातं आणि अपार श्रद्धा सावंतवाडीकरांची या देवस्थानावर आहे. आता रात्रीपर्यंत ही गर्दी आणखीन वाढणार आहे. मात्र हा उत्साह कोरोनानंतरचा आपल्याला पाहायला मिळतोय. उपरलकरच्या वार्षिकोत्सवानिमित्त ही सजावट आपल्याला पाहायला मिळते. फुलांची आरास करण्यात आलेली आहे, त्यामुळे एक नवचैतन्याचं वातावरण आपल्याला या देवस्थानात पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन सुशांतसह जुईली पांगम, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं यूट्यूब चॅनल. निसर्गाच्या सानिध्यात स्वच्छंद आणि शांत जीवनाची सुरुवात म्हणजेच कुडाळमधला एक अतिशय सुबक प्रकल्प. निलगिरी हाइट्स बांधकाम क्षेत्रातील एक अग्रगण्य नाव आकार बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प. MIDC रोड, राज हॉटेल जवळ, कुडाळ, सिंधुदुर्ग. बुकिंगसाठी संपर्क 94 230 52 002 आणि 99 23 90 0202. कोकण विभाग शिक्षक मतदारसंघामध्ये भाजप, बाळासाहेबांची शिवसेना, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद, मुख्याध्यापक संघ आणि अन्य संघटनांचे युतीचे उमेदवार ज्ञानेश्वर म्हात्रे हे तब्बल 11,300 मतांनी विजयी झाले. ज्ञानेश्वर म्हात्रे यांना पहिल्या फेरीतच पहिल्या पसंतीची 20,800 मतं पडली असून बाळाराम पाटील यांना पहिल्या पसंतीची 9,500 मतं पडली आहे. ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी अपेक्षेपेक्षा जास्त मतं घेत हा दमदार विजय साजरा केला. त्यामुळे तळ कोकणात महाविकास आघाडीला एक मोठा धक्का बसलाय. याचा आढावा घेतला आमचे पॉलिटिकल ब्युरो भरत केसरकर यांनी. पाहूया. कोकण 7 लाईव्ह मध्ये आज आपण चर्चा करणार आहोत. आजचा विषय आहे कोकण शिक्षक मतदारसंघाची निवडणुकीचा निकाल आहे तो लागलेला आहे आणि या मतदारसंघातून भाजप, बाळासाहेबांची शिवसेना, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद, मुख्याध्यापक संघ, अन्य अनेक संघटनांनी पाठिंबा दिलेले युतीचे उमेदवार ज्ञानेश्वर म्हात्रे जे आहेत हे तब्बल 11,300 एवढ्या मताधिक्याने पहिल्या फेरीतच जे आहेत विजयी झालेले आहेत. त्यामुळे सगळ्यात मोठा दिलासा भाजपला मिळताना पाहायला मिळतोय. त्याचबरोबर महाविकास आघाडीला एक मोठा धक्का आणि झटका बसलेला पाहायला मिळतोय. त्या निकालावर सविस्तर आपण चर्चा करतोय. तब्बल 35,000पेक्षा जास्त मतदान झालेलं होतं आणि मतदान जे आहे मतदान विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यात 97% पेक्षा जास्त मतदान गेलेलं होतं. त्यामुळे या निकालाची उत्सुकता लागून राहिलेली होती. आज निकालाला सुरुवात झाली. सकाळीच मतपेटी 39 मतपेट्या फोडण्यात आल्या. यानंतर मतांचे गट्टे करण्यात आले आणि बेलापूर पनवेल या ठिकाणी जी बेलापूरमध्ये ही मतमोजणी झाली. या मतमोजणीला सुरुवात होतात. पहिल्या फेरीपासून जे आहेत ज्ञानेश्वर म्हात्रे हे आघाडीवर होते. एकंदर मतांचा विचार करता 35,000पेक्षा जे मत आहेत यामध्ये तब्बल 20,800 मतं जी आहेत ही ज्ञानेश्वर म्हात्रे यांना पडलेली आहेत आणि उरलेली जी मतं आहेत 9,500 मतं ही बाळाराम पाटलांना पडलेली आहेत. या दोघांची मतांची बेरीज केली तर 20,000 प्लस होते. उरलेली 5,000 ते 4,700 मतं आहेत ही धनाजी पाटील असतील,
भालेराव असतील, अन्य 2 उमेदवार सोडले तर 8 उमेदवारांना ही अन्य मतं जी आहेत ती मिळालेली आहे. त्यामुळे इथे ज्ञानेश्वर म्हात्रेंनी बाळाराम पाटलांचा धुव्वा उडवलेला आहे आणि दुसरा धुव्वा उडवला आहे तो धनाजी पाटलांच्या विरोधात. धनाजी पाटलांचा पुरता धुव्वा उडवलेला पाहायला मिळतोय, कारण त्यांना फक्त 1400 मतं जी आहेत एवढीच मतं त्यांना 1400 मतं मिळालेली पाहायला मिळतात. एकंदर विचार करता याच्यामध्ये विश्लेषण करताना याचं सारं श्रेय जर द्यायचं असेल तर भाजपचे रवींद्र चव्हाण यांना दिला पाहिजे, कारण हा मतदारसंघ होता तो महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद आहे, एक मोठी संघटना आहे शिक्षकांना. त्यांच्याकडे कित्येक वर्ष हा भाजपने मतदारसंघ दिला होता, भाजप त्याला पाठिंबा देत होतं. मात्र या निवडणुकीमध्ये भाजपने स्ट्रॅटेजी बदलली, परिषदेकडून ती काढून घेतली आणि उमेदवार जाहीर केला. यानंतर भाजपमधून शिवसेनेमध्ये डेरे दाखल झालेले ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी या ठिकाणी दावा केला. मात्र अशा वेळी रवींद्र चव्हाणांनी एक सुंदर खेळी केली. सगळ्यांना विचारात घेऊन रवींद्र चव्हाणांच्या वेणुनाथ कडूंना उमेदवारी अर्ज मागे घेण्यास भाग पाडलं आणि महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद आणि मुख्याध्यापक संघटना या सगळ्यांनी त्यांना पाठिंबा दिला. मगाशी विजयानंतर जे म्हात्रे म्हणाले की 29 पेक्षा जास्त संघटनांचा मला पाठिंबा आहे आणि शिक्षकांच्या जोरावर मी निवडून आलोय, आणि हे म्हणताना त्यांनी स्पष्ट केले की तब्बल 11,300 पेक्षा जास्त मतांनी त्यांनी भुईसपाट केलेलं आहे जी म्हात्रेंनी बाळाराम पाटलांना. त्यामुळे बाळाराम पाटलांना हा मोठा धक्का मानला जातो. याशिवाय हा धक्का अशासाठी मानला जातोय की काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि महाविकास आघाडी मधले जे घटक पक्ष असतील हे सगळे शेकाप या सगळ्यांना मोठा धक्का मानला जातोय. निश्चितच या विजयामुळे भाजपचं कोकणातलं जे प्राबल्य आहे हे वाढलेलं पाहायला मिळते. आणि रवींद्र चव्हाण ज्या व्यक्तीचा मी मुद्दाम उल्लेख करीन, रवींद्र चव्हाणांनी काय नेमकं केलं तर हा मतदारसंघ वेणुनाथ कडू जे होते राज्याचे अध्यक्ष परिषदेचे, शिक्षक परिषदेला विश्वासात घेऊन तो मतदारसंघ त्यांनी स्वतःच्या पदरात पडून घेतला. त्यानंतर ज्ञानेश्वर म्हात्रेंना भाजपमध्ये आणलं, त्यांना उमेदवारी दिली आणि म्हात्रेंना पाठिंबा मिळाल्यामुळे मोठ्या मताधिक्यांनी विजयी होऊ शकले आहेत. त्यामुळे निश्चितच रवींद्र चव्हाणांची खेळी ही निर्णायक खेळी मला लागेल. रवींद्र चव्हाण हे देवेंद्र फडणवीसांच्या अत्यंत जवळचे आहेत आणि त्यांचा करिश्मा या ठिकाणी झाला पाहायला मिळतोय. 9,500 घेऊन सीमित राहिलेले बाळाराम पाटलांचा तब्बल 11,300 पेक्षा जास्त मताधिक्याने त्यांनी पराभव केलेला पाहायला मिळतोय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आता चक्क फ्लॅटच्या दरात तयार बंगलो. आपल्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी कणकवलीत साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची खास ऑफर. उत्कृष्ट डिझाईन, दर्जेदार बांधकाम आणि मुलांना खेळायला बागडायला हक्काचं अंगण उपलब्ध. बंगलोचे मालक होण्यासाठी आजच संपर्क साधा. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, कणकवली. मोबाईल नंबर 9420 73 94 18, 86 057 41 030 आणि 95 45 18 99 89. नवसाला पावणारी कोकणातील सर्वात मोठी जत्रा म्हणून आंगणेवाडीच्या भराडी देवीची जत्रा प्रसिद्ध आहे. या जत्रेसाठी अवघे काही तास शिल्लक आहेत. आई भराडीचं सहज आणि उत्तम दर्शन मिळावं यासाठी आंगणे कुटुंबियांनी चोख नियोजन केलंय. तब्बल 9 रांगा दर्शनासाठी असणार आहेत, त्यामुळे भाविकांनी देखील रांगेतच राहून दर्शन घेऊन मंडळाला सहकार्य करावं असं आवाहन आंगणे कुटुंबियांनी केलंय. महाराष्ट्र राज्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवण तालुक्यामध्ये श्रीदेवी भराडी देवीची जत्रा ही 4 फेब्रुवारीला आहे आणि या जत्रेच्या निमित्ताने खूप चांगलं नियोजन येथील स्थानिक मंडळांनी केलेलं आहे. या मंडळाचे जे कार्यवाहक आहेत ते आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत कसे असेल नियोजन इथलं आणि काय दर्शनासाठीचं नियोजन कसं असेल, इथे बाकीचं नियोजन कसं आहे हे जाणून घेणार आहोत. साहेब, काय सांगू इच्छिता, कशा पद्धतीचं वातावरण आहे? भक्तगण उत्साहात आहेत. 4 तारीखला ही जत्रा आहे. मुंबई आणि पूर्ण महाराष्ट्रातून या जत्रेसाठी भाविक येतात. काय नियोजन आहे? आपणास माहिती आहे की गेली 2-2.5 वर्ष आपण करोनाच्या महामारीच्या सावटाखाली होतो आणि तो वावरत असताना आपली ही श्रीदेवी भराडी मातेची यात्रा
म्हणजेच तिचा वार्षिक उत्सव आपण मर्यादित स्वरूपात केला होता. पण आता ह्या कोरोनाचा महामारीचा शिथिल केलेले आहेत, नियम शिथिल केल्यामुळे ही जत्रा भरपूर प्रमाणात भरणार आहे. भरपूर प्रमाणात भाविक येणार आहेत, दर्शनासाठी येणार, नवस फेडण्यासाठी येणार. यासाठी आम्ही हा उत्सव चांगल्या प्रकारे सुरळीतपणे भाविकांना दर्शन देण्यासाठी आम्ही इथे आत्ता 9 रांगांमधून त्यांना सुरळीतपणे दर्शन घेण्यासाठी सोय केलेली आहे. प्रत्येकजण वेगवेगळ्या कुठल्याही मार्गाने जरी आला तरी त्याला 15 ते 20 मिनिटात दर्शन होणार आहे. देवीची ओटी भरता येणार आहे. देवीचं दर्शन घेऊन तो चांगल्यापैकी आनंदाने घरी परतणार आहे. बहुसंख्य मंत्री येणार आहेत, आमदार येणार आहेत, मुंबई महाराष्ट्रातून देखील भाविक येतात. त्यांना काय आवाहन करू इच्छिता? नाही, महाराष्ट्रातून आणि मंत्री येणार आहेत, त्याशिवाय आमदार खासदार ही सगळी मंडळी येणार आहेत. त्यांच्यासाठी VIP अशी एक रांगची व्यवस्था केलेली आहे. त्या रांगेतून त्यांना आम्ही घेऊन जाणार आहे. आमच्याबरोबर पोलीस बांधवही त्यांच्याबरोबर असतील, त्यांचे कमांडो असतील आणि त्यांना व्यवस्थितपणे दर्शन देऊन परत आम्ही त्यांना बाहेर हे करणार आहोत. त्यांचा सत्कार वगैरे करणार आहोत. ते येतील, त्यांचे भाषणं काय असतील ते करणार आहोत आणि त्यांना निरोप देणार आहोत. मंडळाचे अध्यक्ष म्हणून तुम्ही आहात. देवीची जी ओटी भरण्याचा कार्यक्रम असतो तो कशा पद्धतीने होतो आणि देवीचं जे आतमधलं गाभाऱ्यातलं नियोजन कसं असतं? देवीचे ओटी भरण्याचा कार्यक्रम हा आम्ही 4 तारखेला पहाटे 3 वाजल्यापासून सुरू करणार आहोत. आणि यावर्षी जी काय गर्दी होणार आहे, गर्दीचा उच्चांक मोडला जाणार आहे असं जे काय भाकीत केलं जातं, त्याच्यासाठी आम्ही यावर्षी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत देवीचं दर्शन देणार आहोत. जेणेकरून 2 वर्ष जे भाविक येऊ शकले नाहीत ते ह्या 2 दिवसामध्ये येऊन देवीचं दर्शन घेऊन जातील. जय्यत तयारी सुरू आहे. बहुसंख्य जे दुकानं आहेत ते इथे आलेली आहेत. तशा पद्धतीने इतरही जी आपली चांगली व्यवस्था मंडळाच्या वतीने करण्यात त्याबद्दल काय सांगा? दरवर्षीप्रमाणे हे शासन प्रशासन आणखीन अंगणे कुटुंबीय ग्रामस्थ आपली चांगली व्यवस्था मंडळाच्या वतीने करण्यात त्याबद्दल काय सांगा? दरवर्षीप्रमाणे हे शासन प्रशासन आणखीन अंगणे कुटुंबीय ग्रामस्थ हे सर्व एकत्रित येऊन सर्व विचारविनिमय करून त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही सोयी केलेल्या आहेत. आता यावर्षी तुम्ही बघाल तर रस्त्यांचं डांबरीकरण झालेलं आहे, नूतनीकरण झालेलं आहे. इव्हन पाण्याची व्यवस्थासुद्धा आम्ही यावेळेला अतिशय चांगल्या प्रकारे करतो आहोत. सगळ्यांना अधिकचं पाणी आम्ही टँकरद्वारे त्यांना पुरवणार आहोत. तसंच हा BSNLचा ज्या नेहमी जो काय प्रॉब्लेम येतो आपल्याला रेंज मिळत नाही, तर यावेळेला जिओने सुद्धा स्वतंत्र टॉवर उभा केलेला आहे आणि BSNLसुद्धा आपली कपॅसिटी वाढवलेली आहे. त्यामुळे त्यांना तोही प्रॉब्लेम येणार नाही असं मला वाटतं. निश्चितच हे होते अंगणे कुटुंबीय आणि ग्रामस्थ, अंगणेवाडी ग्रामस्थ. त्यांनी सांगितलेलं आहे येथे जे अंगणेवाडीच्या देवीच्या दर्शनासाठी येणारे जे भाविक आहेत ते भाविक येथे किती जरी आले तरी त्यांचं चांगलं नियोजन इथे केलेलं आहे. ज्या गेट्स आहेत ते 9 गेट्स आहेत. ज्या भाविकांना दर्शनासाठी रांगा ज्या आहेत त्या 9 गेटमधून आपण देणार. लवकरात लवकर दर्शन मिळण्यासाठी त्यांनी ते प्रयत्न करत आहेत आणि ज्यांना कोणाला काही मदत लागली तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. कुठल्याही पद्धतीची मदत आपण येथे करू शकतो. तसेच पद्धतीने येथे जे असणारे स्टॉल असतील ते किंवा येणारे जे बाहेरून येणारे जे व्यापारी असतील त्यांना देखील त्यांची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे ही जत्रा आता 4 आणि 5 म्हणजे दुसऱ्या दिवशी ही जे संध्याकाळपर्यंत ही ओटी भरण्याचा कार्यक्रम इथे आपला चालू राहील असंही त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे 2 दिवस ही जत्रा चालणार आहे आणि महाराष्ट्रातून बहुसंख्य भाविक ह्या जत्रेला येणार आहेत. त्यामुळे ही जत्रा खूप उत्सुकतेने आता ही पार पडणार आहे एवढं मात्र निश्चित. उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आज लोकांना हवी तशी सुखसोयीने युक्त घरं मिळत नाहीयेत किंवा मिळाली तर त्यांची फसवणूक होते. त्यांना तडजोड करावी लागते. त्यांच्या स्वप्नातलं हवं तसं सुखसोयीने युक्त घर मिळावं, त्यांच्या आयुष्यात सुख आणि शांती निर्माण व्हावी यासाठी आम्ही मार्गदर्शन करतोय. ही घरं मिळवून देताना ही योग्य दरात असतील या मिशनवर काम करत असताना आज आम्हाला 7 वर्ष पूर्ण होत आहेत. या 7 वर्षात आपले साथ आणि विश्वास फार मोलाचा होता. ही साथ अशीच असू दे, हा विश्वास असाच असू दे हीच ईश्वर चरणी प्रार्थना.
वैभववाडी शहरातील स्टॉलचा विषय चिघळलाय. स्टॉल धारकांनी नगरपंचायतीच्या समोर उपोषण छेडलं. यावेळी चर्चेसाठी आलेल्या बांधकाम सभापतींनी स्टॉल धारकांना खडेबोल सुनावले. कोणाला वाटत असेल नगरपंचायत काही करणार नाही तर अशांना नगरपंचायतीची ताकद दाखवून देऊ असा इशाराच दिलाय. त्यांचा हा रोख नेमका कोणाकडे होता हे कळू शकलं नाही. नेमकं वैभववाडीत काय घडलं पाहूया. अशा भाषेत बोलायचं नाही लोक. राजू असं बोलायचं नाही. गप्पा बोलण्याचा अधिकार नाही. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं तुम्ही जर गप्पा बोलण्याचा अधिकार साहेब मला सांगा, मी जर तुम्हाला इज्जत नाही दिली तुम्ही मला द्या. तुम्ही जर मला नाही दिलं तर मी तुम्हाला अरे नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल, रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळते. मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध. नियम आणि अटी लागू. संपर्क 8530 33 34 11. वैभववाडी शहरातील स्टॉल हटाव मोहिमेविरोधात नगरपंचायत कार्यालयासमोर स्टॉल धारकांनी उपोषण छेडलं होतं. या दरम्यान उपोषणकर्ते आणि नगरसेवक यांच्यात हमरातुमरी झाली. उपोषणकर्ते अभिजित पवार यांनी नगरसेवकांचा एकेरी उल्लेख करीत गप्प बसण्याचा सल्ला दिला. यावरून नगरसेवक प्रदीप रावराणे हे संतप्त होत थेट पवार यांच्या अंगावर धावून गेले. अखेर उपस्थितांनी हे प्रकरण मिटवलं. नेमकं वैभववाडीत काय घडलं पाहूया. पण काय लोकांचा नगरपंचायतीला जो सपोर्ट पाहिजे तो नाही आहे. आणि थोडक्यात सांगतो की नगरपंचायत म्हणजे काहीच नाही, काहीच करू शकत नाही असं लोकांना म्हणणं आहे. आम्ही पण एवढं हे जर कोणाला वाटत असेल ना तर त्यांना नगरपंचायत पॉवर पण टाकून दिली पाहिजे. तू आधी लक्षात घे. माझं तुझ्याशी बोलणं काय म्हणताय? एक मिनिट, माझं तुझ्याशी एवढ्या लोकांच्या समोर मी बोलत नाही बोलत. मी काय म्हणतो, माझं तुझ्याशी बोलणं झालं सगळ्यांचं नाही म्हणत. माझं तुझ्याशी बोलणं झालं की नाही झालं? थांब झालं की काय झालं? आता थोडक्यात दुसरी गोष्ट, मी बबलूला नगरपंचायतचे पहिलं पाऊल काय उचललंय की ज्या ठिकाणी नगरपंचायतची विकास कामं आहेत त्या ठिकाणी सर्व स्टॉलधारक किंवा नागरिकांनी त्यांना सपोर्ट करावं ना. हे नगरपंचायतचं चुकलं की बरोबर काय? 100% बरोबर. याच्या पलीकडे नगरपंचायत काय म्हणते? कोण नाही मदत करत आहे? कोणीच नाही करत आहे. बोलून कोण येत पण नाही. नोटीस देऊन नगरपंचायतला भेटायला येत नाही म्हणजे नगरपंचायत अपमान म्हणजे आहे ना. कोण आले, काय आले? सचिव म्हणतात की काल नगरपंचायत मध्ये मुख्य अधिकारी नव्हते चर्चेसाठी. नव्हते म्हणून आम्हाला पाठी पाठवलं. आता विचारा त्यांना. काल नव्हते म्हणून पाठी पाठवलं. 5 लोकांना बसण्यासाठी नगरपंचायतीत जागा नाही म्हणून आम्ही काल बरं, नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष होते का? 5 लोकांना घेता येत नाही तुमच्या मुख्य अधिकाऱ्यांमध्ये. मग त्या दिवशी 50 लोकांना कशासाठी बसवलं होतं? त्या जागा नव्हती काय? विषय 5 लोकांना बसायचं, 100 लोकांना नाही. ज्यावेळी मुख्य अधिकारी तुम्हाला पत्र देतात व्यक्तीच्या आपण उपस्थित एक मिनिट ऐका मी काय म्हणतोय. व्यक्तीच्या आपल्याला उपस्थित राहावं हे ज्यावेळी देतोय ना त्यावेळी आपण यायचं असते. आणि ऐका, जर तुम्हाला शिष्टमंडळ आणायचं असेल तर तुम्ही मुख्याधिकाऱ्यांना कळवावं की मी एकटा नाही तर माझं शिष्टमंडळ सोबत येणार आहे, ती परवानगी द्यावी. ही कर्तव्य आहे, हे प्रोटोकॉल आहे. तुम्ही यायचं, तुम्ही बसायचं, तुमचं तुम्ही जायचं, फॉलो करायचे आणि बाकीच्यांनी काहीच करायचं अशी अपेक्षा आहे. आणि पुन्हा सगळं झाल्यानंतर करायचं नगरपंचायत. ही प्रवृत्ती सोडून द्या. कोणाची पोटं किती आहेत आणि कशावरती आहेत आणि त्यांचं काय करायचं हा सगळा प्लॅनिंग करून झालेला आहे. पण ज्यांचं फुकट चाललंय ना ते सगळं बंद होणार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी
सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. उधळलाली भूपाळी रामकारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. सिंधुदुर्ग जिल्ह्यात यशस्वी झालेले शेतीचे प्रयोग इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावेत, शेती व्यवसायातली सकारात्मकता वाढवावी यासाठी जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जात अनोखा उपक्रम सुरू केलाय. यामार्फत शेतकऱ्यांसाठी जिल्हा बँक म्हणून काही नवीन उपाययोजना पुढच्या काळात आणायच्या आहेत आणि त्याचा प्रयोग म्हणून शेती भाजीपाला उत्पन्नात अग्रेसर असलेल्या वेतोरे गावातून याची सुरुवात केली असल्याची माहिती जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवींनी दिली आहे. जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी यांनी जिल्ह्यातील शेती व्यवसायात वेगवेगळे केलेले प्रयोग शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्याची माहिती घेण्याचा उपक्रम सुरू केलाय. हा उपक्रम पुढील महिनाभर सुरू राहणार असून त्याची सुरुवात वेंगुर्ला तालुक्यातील वेतोरे गावातून करण्यात आली. सर्वप्रथम अध्यक्ष मनीष तळवी यांनी वेतोरा सोसायटीच्या वतीनं चेअरमन दत्ताराम उर्फ दादा नाईक यांनी स्वागत केलं. यावेळी पालकरवाडी सरपंच बंड्या पाटील, जिल्हा बँक जनरल मॅनेजर प्रमोद गावडे, प्रगतशील शेतकरी संतोष गाडगे, भानू उर्फ बाबा वराडकर, विजय पुंडलिक नाईक, सोसायटी व्हाईस चेअरमन उत्तम वालावलकर, प्रदीप नाईक, दीपक वराडकर, दिवाकर गोगटे, शैलेश जामदार यांच्यासहित इतर शेतकरी आणि बँक कर्मचारी उपस्थित होते. यानंतर अध्यक्ष मनीष तळवी यांनी जिल्हा बँकेचे माजी उपाध्यक्ष तथा विद्यमान वेतोरे सोसायटी चेअरमन दत्ताराम उर्फ दादा नाईक यांच्या सुमारे 10 एकर क्षेत्रात लागवड केलेल्या 700 काजू आणि 300 आंबा कलम बागेला, बाबा वराडकर यांच्या जुन्या आणि नवीन आंबा, काजू, भोपळा पीक लागवड क्षेत्राला भेट दिली. मी नानू लहू वराडकर, मला बाबा वराडकर या नावाने ओळखतात. 27 वर्षापूर्वी ज्यावेळी कोकणात आलो, मुंबई रिटर्न आलो इथे, त्यावेळी माझ्याकडे स्वतःचे म्हणून 500 रुपये पण नव्हते. इथे येऊन सगळं हे मी डेव्हलप केलं आणि आता बऱ्यापैकी माझ्या मुलाला पण शिकवलं. फॅमिली वेल सेट, सगळं व्यवस्थित. जे आणि किंवा नोकरदार जे करू शकत नाही ते मी इथे येऊन केलं. तर आमच्याकडे आता 1700-1800 कलमं आहेत, म्हणजे ॲग्रीमेंटवरती, आमची स्वतःची नाही. सगळं आम्ही जे शून्यातून जे उभं केलं ते ॲग्रीमेंटवरतीच केलं, स्वतःच्या बागा नसताना. जिल्हा बँकेकडनं आता जमीन खरेदीसाठी लोन घेतलंय आणि त्या नवीन कलमा म्हणून ऑलरेडी लावलेलीच आहेत. कलमा पण मी लावली आहेत आणि आता पण नवीन लावली आहेत आणि नवीन लावणार आहे. थोडी कसल्या जातीची लावतात? केसर लावलंय, हापूस लावलंय. हापूस कमी, केसर जास्त. 80% आता केसर लावली आहे आणि 10% गोवा मडकोल, 10% पायरी अशी व्हरायटी लावली. तर सध्या इथे 950 कलम आहे. तसेच या ठिकाणी असलेल्या प्रदीप वराडकर आणि इतर शेतकऱ्यांच्या सामायिक नाचणी, विविध भाज्या, नारळ, सुपारी बागेला भेट देत माहिती घेतली. यानंतर येथील गोगटे यांच्या गायी म्हैस प्रकल्पाला भेट देऊन पाहणी केली. मी संतोष गाडगे, वेतोरा, पालकरवाडी. हे गाव पूर्णपणे शेतीवर आधारित, 90% इथलं जे लोकजीवन आहे, ते इथलं उदरनिर्वाहाचं जे साधन आहे हे पूर्णपणे शेतीवर आधारित आहे. आणि ह्या गावाची एक कन्सेप्ट वेगळी आहे. वेगळी कन्सेप्ट अशासाठी की ह्या ठिकाणी रब्बीमध्ये जो भाजीपाला केला जातो तो त्याचं विभाजन केलं जातं आणि त्या विभाजनामध्ये शेतकऱ्याने अशी कन्सेप्ट राबवली आहे या ठिकाणी की जे काही आपल्याला लागेल, उदाहरणार्थ 1 ते 1.5 गुंठ्यामध्ये मका केला जातो, 1 ते 1.5 गुंठ्यामध्ये कुळीत केला जातो, 1-2 गुंठ्यामध्ये नाचणी केली जाते, 1 गुंठ्यामध्ये लाल भाजी, मुळ्याची भाजी, मेथीची भाजी केली जाते, चवळी पेरली जाते ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर, जेणेकरून शेतकऱ्याच्या ज्या गरजा आहेत ह्या दुकानात जाऊन त्याला काही खरेदी करावं लागू नये. पुढे येणारा जो खरीपाचा हंगाम असतो त्या काळी शेतकऱ्याच्या हातात पैसे नसतात आणि अशा वेळी शेतकऱ्याला स्वतः पिकवलेलं स्वतः मिळावं अशा प्रकारची ही संकल्पना आहे. ह्या ठिकाणी ह्या गावामध्ये दर दिवशी 600 लिटर दूध कलेक्ट होतं. नाचणी लावल्यामुळे नाचणीचा जो काही कडबा असतो तो सकस असतो आणि तो दुधाळ जनावरांसाठी अतिशय पोषक असतो. तसंच इथे प्रत्येक शेतकरी जेव्हा भाजीपाला करत असतो तर 1 ते 2 गुंठ्यामध्ये मका घेतला जातो, जेणेकरून चाऱ्याचा प्रश्न सुटतो आणि दूधही दुधाळ जनावरांना तो पोषक असतो. तसंच जेव्हा ही सगळी पिकं काढून संपतात
त्यावेळी एप्रिलच्या एंडिंगला 1 किंवा 1.5 गुंठा जागेमध्ये पुढचे 15 किंवा 20 दिवस 1 ते 1.5 महिना असतो आणि त्या 1.5 महिन्यामध्ये मुगाचं लवकरात लवकर येणारं पीक हे साधारणतः 1 हेक्टरवर मुगाचं पीक घेतलं जातं. त्यामुळे शेतकरी इथे टोटल जमिनीचा इंच जमिनीचा आणि थेंबान थेंब पाण्याचा इथे शेतकरी वापर करतो आणि त्याने शेतीच्या माध्यमातून जीवन कसं उज्ज्वल होईल याकडे त्या शेतकऱ्याची वाटचाल सुरू आहे. आत्ता जर बघितलं तर शेती हा मुख्य व्यवसायाबरोबर शेतीला जर वर काढायचं असेल तर त्याच्याबरोबर पूरक व्यवसाय म्हणजे जोडधंदे ह्या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या माध्यमातून दूध व्यवसाय भरारी घेतोय. तसंच जर कुक्कुटपालन आणि गोट फार्मिंग जर सुरू झालं तर त्या ठिकाणी शेतकऱ्याला मार्केट पण शोधावं लागणार नाही. कारण का आजच्या जर सध्याच्या काळात बघितलं तर दूध व्यवसाय, कुक्कुटपालन आणि गोट फार्मिंग ह्यासाठी मार्केट शोधावं लागत नाही. तसंच सिंधुदुर्ग जिल्हा बँकेनं गोट फार्मिंग आणि कुक्कुटपालन ह्या गोष्टीसाठी जास्तीत जास्त आर्थिक सहाय्य शेतकऱ्याला द्यावं अशी इथल्या शेतकऱ्याची अपेक्षा आहे. तसंच इथे नाचणी मोठ्या प्रमाणावर पिकवली जाते. नाचणीला जेवढं अपेक्षित मार्केट आहे ते मार्केट फक्त नाचणीच्या संदर्भात शेतकऱ्याला मिळत नाही. त्यामुळे अगदी 28-30 रुपये किलोनं नाचणी विकावी लागते. ही थोडीशी शेतकऱ्याची समस्या आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये मागचा एक वर्षभर जिल्हा बँकेचा अध्यक्ष म्हणून काम करत असताना माझ्या एक गोष्ट अशी लक्षात आली आहे की जिल्ह्यात अनेक भागांमध्ये शेतीचे चांगले प्रयोग होत आहेत, परंतु त्याच दुसऱ्या बाजूने मात्र काही शेतकरी या सगळ्या शेतीच्या उत्पन्न कमी मिळत असल्यामुळे नकारात्मकसुद्धा विचार करत आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये जे जिल्ह्यामध्ये यशस्वी झालेले प्रयोग आहेत ते त्यांच्यापर्यंत पोचवावेत. या जिल्ह्यामध्ये शेती व्यवसायातली सकारात्मकता वाढवावी, ती मानसिकता वाढवावी आणि या दृष्टिकोनातनं हे आमचं पहिलं जिल्हा बँकेचं पाऊल आहे की या सगळ्यामध्ये जे जे यशस्वी झालेले प्रयोग आहेत, ज्या ज्या गावांमध्ये अशा चांगल्या प्रयोग झालेले आहेत ते सगळे प्रयोग हे जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये इतर शेतकऱ्यांपर्यंत पोचवावे आणि त्या माध्यमातनं या जिल्ह्यामध्ये शेती व्यवसाय हा अधिक सक्षम व्हावा किंवा त्याला मार्गदर्शनाची एक जोड मिळावी. या दृष्टिकोनातनं जिल्हा बँक म्हणून आम्हाला काही नवीन उपाययोजना या जिल्ह्यासाठी या पुढच्या काळामध्ये आणायच्या आहेत आणि त्याचा प्रयोग म्हणून आज आपण वेतोऱ्या गावामधनं ही सुरुवात करतो. खरं म्हणजे या वेतोऱ्या गावामध्ये अनेक वर्षांपासून शेतीतले खरीप आणि रब्बी हंगामामधले वेगवेगळे प्रयोग केले जातात. शेतीची उत्पादनं घेतली जातात. या गावातनं गणपतीच्या दिवसांमध्ये करोडो रुपयाची भाजी ही गोवा आणि त्या आजूबाजूच्या परिसरामध्ये विक्रीसाठी जाते. आता या ठिकाणी एक कणगी म्हणून जे कंदमुळाचा एक प्रकार आहे, शेतीतला प्रकार आहे, त्या कणगीचा उत्पादन या एका गावामध्ये एका सीझनमध्ये मागच्या 2 महिन्यापूर्वी या गावाने 2.5 कोटी रुपयाची कणगी विक्री केली आहे. आणि याचा अर्थ असा आहे की शेतीमध्ये जर चांगले प्रयोग केले, शेतीचं बाजारपेठेचा विचार करून तशा प्रकारची शेती केली तर निश्चितपणे ती यशदायी आणि उत्पादन योग्य ठरू शकते. आणि तशा प्रकारचे प्रयोग जे या गावामध्ये झाले आहेत, इथे सामूहिक भाजीपाल्याचे प्रयोग, भाजीपाल्याच्या उत्पादनाचे प्रयोग झाले आहेत. या ठिकाणी आता आपण बघतो आहोत की इथे जनावरांच्या गोठा आहे, जिथे या गावामध्ये जवळपास 600 लिटरपेक्षा जास्त दूध उत्पादन केलं जातं. या गावातल्या विकास संस्थेच्या माध्यमातून या शेतकऱ्यांना पतपुरवठा केला जातो. आणि त्याचबरोबर या ठिकाणी आंबा असेल, काजू असेल, सुपारी असेल यासारख्या उत्पादनांच्या बाबतीमध्ये सुद्धा चांगला प्रयत्न केला जातो आणि चांगलं उत्पादन या गावामध्ये आहे. आणि हे सगळं करत असताना एखाद दुसरा शेतकरी हे फक्त प्रयोग करत नाही, तर या गावातले शेकडो शेतकरी छोट्या मोठ्या म्हणजे 1 गुंठ्यापासून ते काही हेक्टर क्षेत्रापर्यंतची शेतीची उत्पादनं या ठिकाणी शेतकरी घेतात. आणि त्यामुळे कमी क्षेत्र असून सुद्धा आपल्या कुटुंबाला उदरनिर्वाह चांगला होईल अशा प्रकारचं उत्पादन सुद्धा शेतीतनं होऊ शकतं. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे या वेतोऱ्या गावातले शेतकरी आणि त्यांची शेती आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या ठिकाणी आम्ही आज भेट दिली, आमच्या सगळ्या सहकारी अधिकाऱ्यांसह माझ्या या गावातले अनेक शेतकरी, या गावातले विकास संस्थांचे पदाधिकारी आणि इतर गावातले शेतकरी अशा सगळ्या लोकांनी आम्ही या गावामध्ये आज सकाळपासून भेट दिली. त्यांच्या बांधावर गेलो, त्यांच्या शेतामध्ये गेलो आणि त्याच्यातनं असं लक्षात आलं की जिल्हा बँकेला सुद्धा या शेतकऱ्याला अजून काही हातभार देण्यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे आणि निश्चितपणे या पुढच्या काळामध्ये आम्ही ते करू. परंतु हे सगळे प्रयोग जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवणं आणि इतर शेतकऱ्यांना सुद्धा शेती व्यवसायासाठी प्रोत्साहन देणं हा खरा यामागचा हेतू आहे. आणि हे सगळं करत असताना राणेसाहेबांच्या माध्यमातून हा जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून घोषित झाला आणि या जिल्ह्यामध्ये कृषी पर्यटन
हे खऱ्या अर्थाने विकसित होणारं क्षेत्र आहे आणि त्यामुळे कृषी पर्यटनाच्या माध्यमातून या शेतकऱ्यांना अधिकचं उत्पादन भविष्य काळामध्ये मिळू शकतं आणि हा कृषी पर्यटनाचा जो संकल्प आहे तो कृषी पर्यटनाचा संकल्प या जिल्ह्यामध्ये राबवण्याच्या दृष्टिकोनातनं हे जे सगळे प्रयोग आहेत हे सगळ्या पर्यटकांपर्यंत पोचले पाहिजेत, महाराष्ट्रात आणि देशात पोचले पाहिजेत, तेव्हाच हे पर्यटक हा सगळा शेतीचा प्रयोग बघण्यासाठी त्यांच्या शेतीमध्ये येतील आणि त्या शेतकऱ्यांना अधिकचं उत्पादन मिळेल आणि याच्यासाठी जिल्हा बँक म्हणून आम्ही काही प्रयत्न या पुढच्या काळामध्ये करणार आहोत. नाही, आत्ता आपण सकाळपासून बघतात, आपण सगळ्या शेतामध्ये शेताच्या बांधांवर जाऊन आलो आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर असं लक्षात आलं की जेव्हा एखादा पर्यटक या सगळे प्रयोग बघण्यासाठी या शेतामध्ये येईल, तो एक दिवसासाठी आलेला पर्यटक कदाचित 2-2 दिवस सुद्धा या ठिकाणी पर्यटन करेल. त्याला या शेतीमधली आवड निर्माण होईल, या शेतीमधल्या प्रयोगाची, आणि तिथे त्या उत्पादित केलेल्या मालाला सुद्धा तो बाजारपेठेपेक्षा जास्त दर देऊन त्या ठिकाणी तो उत्पादित माल सुद्धा घेऊन जाईल आणि हळूहळू त्याच्या माध्यमातून या ग्रामीण भागातला शेतकऱ्याचा उत्पादित माल हा थेट ग्राहकापर्यंत पोहोचण्यासाठी जी एक चालना मिळण्याची गरज आहे ती मला वाटतं या कृषी पर्यटनाच्या माध्यमातून भविष्यामध्ये मिळू शकते आणि म्हणून कृषी पर्यटनावर आपल्याला या पुढच्या काळामध्ये लक्ष केंद्रित करण्यासाठी असे चांगले जे प्रयोग आहेत, यशस्वी प्रयोग आहेत, हे आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवण्याची गरज आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल, रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील. मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध. नियम आणि अटी लागू. संपर्क 8530 33 34 11. 365 खेड्यांचा अधिपती श्रीदेव उपरलकरचा वार्षिक उत्सव मोठ्या भक्तिभावानं पार पडला. सावंतवाडीसह गोवा, कर्नाटकातील भाविक देवाच्या चरणी लीन झाले. हा सोहळा SM प्रोडक्शनचे साई मटकर यांनी ड्रोनच्या नजरेतून टिपलाय. पाहुयात ही खास दृश्य.
हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. श्रीदेव उप्रेलकरच्या दर्शनाला उसळली गर्दी. युवराज लखमराचे नतमस्तक. आंगणेवाडीच्या भराडी मातेचं मिळणार सुपरफास्ट दर्शन. आणि कोकण शिक्षक मतदारसंघ निवडणुकीत ज्ञानेश्वर म्हात्रेंचा मोठा विजय. मंत्री रवींद्र चव्हाण किंगमेकर. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.